आज आमचा आमकी योगा ऍडमिशन केलं न्हू योगा को अकल्या 1000 आमगे 4 जणाले 4000 बोन दोले सामके 4000 पे केले आता ऐसा ह्युमिनिटी बिले असतात ना ह्युमिनिटी ना रे ह्युमिनिटी आता तुका नाही आजी चॉस मध्ये आलो रे मुझसा पोटा असा गोडबोड जात मरे सारखी गोडबोड ही फुसकी बी मारची तू हा आणि काम कर आता कंट्रोल करून राहता चल या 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 आमगे टाइम झालो मी उगो ज्यादा पैसे भरून जाईन होते Breathe in. Breathe out. Breathe in. Breathe out. Breathe in. Breathe out. आणि कैसा आसन शिकवता पाया फोड जाईन ना हिंगा प्रीती ब्रिटा टँकर पासून ओय भुरग्यांना कळ मग तुमका हे आसन कसं ते ओय सर ओय व्हेरी गुड म्हाका खबर नाही कसं आसन ते म्हाका मग बऱ्या पडा दुसऱ्या दिसा शिकोवपा भुरग्यांक ओके व्हेरी गुड ओके चल पत्तून आनी एक पाट घेया ब्रीद इन ब्रीद आउट ब्रीद इन माझ्या तशीच होते आमगे वाचो पोटा बरें करया बरें no. याने हपड्यात आहे मरे की झालं अरे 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 गांधला माझ्या हपड्यात आहे किती अरे आउट म्हणून सरळ लागत रे ब्रीद आउट हेज माईच काजार आमको इन होपडेले स्टॅच्यू स्टॅच्यू कुणी गेला रे तुम्ही आउट हा तू दहा दिसते पडा गेला किती ओय पुरो ऍक्टिंग उभरा आहे ओह नो कित सांगू म्हळ्यार रे लॉकडाऊन आणि आत बस मेळटाय बसो नाही मालवण सान चलो नेलाय बसना म्हण आणि आजचे सगळे कासार झाले किती तुम्ही स्टार्ट झाले अदर झाले आता या टायमार येपा तुमचे काम सॉरी मेरी सॉरी म्हणा सॉरी मिस्टेक होता सॉरी म्हटले आय जास्त बसा बसा बेगीन ए फुसकी बिस्की मारशील गॅस कोण आमको ब्लास्ट कोण मान ओढीची कंट्रोल कर वाणी स्ट्रेचिंग करून आणलाय तो म्हणजे दोंगो सुटना ओह नो पयर हेळा गेला ओडलो सर स्टार्ट कर ओके चल आता दुसरे बेंडिंग आसन उभरे लागले एक आणि वयर काढपाचे बेंडिंग आसन जायचं पहिले 2 घुंपा रोटेशन करपाचे हा सांगा तुका पांडे तू याच्यात तो दिसती पण होय हाँ वेरी गुड रोटेशन शुरू करेंगे आता 2 करपा दिए बैंड रोटेशन आणि बीम रोटेशन कळटुका ना कळटा तुका ओके 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 11 12 11 13 11 14 11 15 11 16 11 17 18 19 20 21 22 होता है कितने हैं no आणि तू तू कसा रन गाडी चलयता सर तेच पण ना ते तू फायदा 200 पाळा तू घुमत हा अजून सॉरी सॉरी का बेटा का बार ब्रदर ओ जावलो मुकार चोयल्या 1 मीटर बॉडी हायंगा मुकार पोटा आणि कोळकोळ जाता आणि मुकार आपत मरे माका तू फाटल्या उसकी बी सुटणार आपण पुढे एक बोर्ड मान एक कुल्ल सुजैन दोला सामको दुखता टेंशन भुरग्यांना दुसरे नी रोटेशन आता 1 2 3 4 चल भांगा पतन रेडी शुरू करेंगे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 चल 11 12 13 14 क्या चली जल्दी अरे पाया क्या चली ये कित हुटा डाला नहीं डाला कर कर रवा सरा जा आगे घोड़े वेरी गुड आते ते बड़ी पाळा सगळी सुंदर असते ओके भाग भी काही नाही का साहेबा चालते की रे एक चालू हा 1 2 3 4 एक्सपर्ट 1 2 3 4 5 किती रे ओय दात तुला किती रे शिरे आळ्यान काढपाचे
सर सारखी ना ओय ओयच पाहिजे 1 2 3 4 5 बड्याचे बरे लागते काम रिलॅक्स रिलॅक्स आहे शांती घेऊची भुरग्याने चापलो पोटा बोरा मरे हा सारखे कंट्रोल हा सो सॉरी ओय अटेन्शन प्लीज बेंडिंग आसन उरला ओ नो सर ए सात्या जल्लाने झोपा काम बंद सो बेंडिंग आसन आता एश कर बाजे ओके एश टाइट सकल देखो ने आता मुझे देखना मरे ने सारी का शिकोइता कितरे आएगा ओके ओके स्टार्ट बेंड जाय मरे करे हात सोडाय ओके सकल आणि बेंड जाय तू कितून काय येता ओके ए चाल चाल तू किती क्या की रे ओय ओके बेंड आणि काय का बेंड टाको दे हां ओके चलता के तकता रे आणि काय आणि काय अरे एक आणि ते काय ओके अरे ज्ञान त्या पाना असतात मगा ओके वेरी गुड सर कितो कतरा पाचे तू कितो करा पाचे घ्या सांगा ते इन्स्ट्रक्शन जाय काय ओके वेरी गुड सर जाय ना बोर्डवर काढा बोर्डवर काढा चल चल रिलॅक्स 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 ओ दल्ला रे ओ लागो नो ओके ओके मॅडम यस सर वेरी गुड आता आम्ही दुसरीकडे आसन डॉगी आसन सरप्राईज झाला मेरे सरप्राईज डॉगी आसन ते आणि काय सोले सर डॉग तेका लागो सरप्राईज तेच ती सरप्राईज सर माची दाखव कित कोण सर एस्कॉन करपाचे सांग दाखवते का सर की दाखवते सर की काय 1 2 3 4 5 कळा यस सर यस सर यस सर वेरी गुड चल मध्ये मेरे भुरगे चल आता हम जरा स्टार्ट करें यस सर ओके 1 2 3 आतोर काढे पाय राइट हैंड राइट लेग प्लीज सगळ्या का राइट आहे बघा व्हेरी गुड सारखं बघा गोडे हाती येता फुसकू येता सर सर पेद्रून फुसकू मला बोम गायला सी किती रे तुम्ही काय रे सोडे मालू कोण होत रे तू कनारा व्हायरस होताय रिलॅक्स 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 उभरा सामके बूम गायला बूम शी बस सर क्लास केला ओके चल आज के लिए बस आज पूरा सगळे एरिया सामके कंटामिनेटेड कोण नोडेल तुम्ही उसकी मात आहे पण तू त्याक बाट टाकाय ना का ते तुमच्या मित्र चालू आहे ते पॉलिटिक्स करता येते तुम्ही चल सी यू यस्टरडे ओके हाल 6 बजे मिलने का यस सर चल गुड नाइट ओके गुड नाइट सी यू गाइस टेक केयर त्या पेद्रून कसा फिस्को गायला रे असा वासा बोडकाच अक्सा काय बाजार सांगतो तो पेद्रून नाही गायला रे पुष्को तो आई गायला ना बिष्टी आहे त्याचे गायला तो किती रे काय गायला रे सामकाच रात झाडपाला बचायलो ना मी गेलो पोटा कोळकोळ जा देखो असा कंट्रोलाचे रावणार रे वा तुझ्या पोट टॉमी चल बेगिन असे अरे पाट्या हाल टॉयलेटिंग बिन असो दियो नाल्या अरे फाल सर कारण 5चा आउट ऑन टॉयलेट येतो चल मैं फाल मेळे चल खूपच जात आहे अरे बाबा हे स्किप करते तुम्ही इंस्ट्रक्टर आणि योगा कोण आमवार याचं योगाच करून दिसतो बरे पोतपोत ते झाले आता एक लास्ट सांगायचे आम्हाला ते सांगायचं होय झाले सांगायचं त्यांना कशा लागतो तुमका आमचे व्हिडिओ मागच्याला बिलकुल लाईक झाला ना पण आमचे इंस्ट्रक्टर राहतात शिट मागच्या काय लाईक झाला तुमको पार्ट 2 जायो नो जरा आमच्या पार्ट 2 एशे मेळा तो 200 कमेंट करे पार्ट 2 जाय म्हणून माय पार्ट 2 काढतो आम्ही आणि तुम आमगे व्हिडिओ जाय विचार करू
लोकां पयलीं शेअर करूं तो आमी गेलो तेंकाय आसपा जाय तुमी आसना काय आणि जर तुमका फीट जावपा जाय ना जाल्यार अशी करून योगा करूया आमगे बोलले पण फुसकी मात माना काय हा? ओके ओके स्टॉप आता आमको एक शॉर्ट फिल्म काढपा आहे ओके सो आमको मातशा टाइम लागतलो आणि ते कसं ते सांगा ते कसं फिल्म ते हॉरर फिल्म सो आमको मातशा टाइम लागतलो ओके बट आम व्हिडिओ घेऊन येत राहतले तुमचो येत राहा ओके एंटरटेनमेंट करीत रावतले हसयत रावतले बरें थँक्यू थँक्यू